श्रावणातल्या दुसरी सोमारा गोकर्ण महाबळेश्वर देवळात भाविकांची गर्दी. कारवार. श्रावण महिन्यातल्या दुसरी सोमाराक गोकर्णच्या महाबळेश्वर देवळात भाविकांची मोठी गर्दी झाली. सकाळपासून आत्मलिंगाच्या दर्शनासाठी मंदिरात भाविकांच्या लांबच लांब रांगा लागली. महाराष्ट्र, गोवा सहित राज्याच्या वेगवेगळ्या भागातल्या मोठ्या संख्येन भाविक गोकर्णात हिंगा दाखल झाले. भाविकांन आत्मलिंगाचे दर्शन घेत पूजा अर्चा केली. लोककल्याणा खातीर देवळाच्या देखरेख समितीच्या नेतृत्वासकल देवळात वेगवेगळे खास धार्मिक विधी झाले. ह्यात एकादश रुद्राभिषेक, सुवर्ण शंखातल्यान गंगा जलाभिषेक, पंचामृत आणि नवधान्य अभिषेक केलो. तसेच बिल्वार्चना, सुवर्ण नागाभरण अलंकार, विशेष नैवेद्य, दीपाराधना आणि महाआरती झाली. मंदिर प्रशासनाच्या कर्मचाऱ्यान भाविकांसाठी शिस्तबद्ध दर्शन आणि इतर आवश्यक व्यवस्था केली. दरम्यान कुडल्या समुद्र किनाऱ्यालागी पर्वतीय भागात आशिल्ल्या उमा महेश्वर मंदिरासहित गोकर्ण परिसरातल्या वेगवेगळ्या शिव मंदिरात सुद्धा श्रावण सोमवारा निमित्तान विशेष पूजा अर्चा झाली. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक.